गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। मंडळी, आज मी तुम्हाला एक मस्तपैकी मशरूमची रेसिपी करून दाखवणार आहे आणि ही अतिशय टेस्टी रेसिपी आहे। बटन मशरूम असतात जे बाजारात आपल्याला सहज मिळतात, अशा प्रकारे पॅकेट्समध्ये असतात किंवा डब्यामध्ये सुद्धा मिळतात। हे मी जे मशरूम आहेत ते आणले, स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं हळद घालून एक उकळी काढून घेतली। त्यानंतर पुन्हा स्वच्छ धुवून घेतले, ज्यामुळे याच्यावरती जे काय थोडंफार घाण असते किंवा हे सर्व निघून जातं। आणि त्यानंतर मी अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत। आपण हा मसाला जो आहे तो ग्रीन मसाला पद्धतीने बनवणार आहोत। मशरूमचे खूप वेगवेगळ्या प्रकारे रेसिपीज करता येतात। मी याच्या आधीही तुम्हाला बटर मशरूम वगैरे अशा पद्धतीच्या रेसिपी करून दाखवलेल्या आहेत। तर आज मी तुम्हाला मस्तपैकी मशरूम ग्रीन रेसिपी करून दाखवणार आहे। अगदी झटपट होते, फार असा वेळ जात नाही आणि वेगळं असं काही वाटण नसतं। घरात जे साहित्य उपलब्ध आहे त्याच्यातूनच आपण हा मसाला तयार करणार आहोत। तर याच्यासाठी मी इथं हे बघू शकता तुम्ही, कोथिंबीर घेतलेली आहे मुठभर। आपल्या अंदाजाप्रमाणे तिखटाप्रमाणे कमी जास्त अशा मिरच्या मी इथं 2च वापरलेल्या आहेत आणि त्या कमी तिखटाच्या आहेत। आलं लसूण पेस्ट मी तयार घेतलेली आहे इथं 2 चमचे, पण तुम्ही त्याच्यामध्ये 1 चमचा आलं आणि 1 चमचा लसूण असं जर तुकडे करून वापरलं तरीसुद्धा चालेल, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करू शकता। हे आता मी छान बारीक वाटून घेते। त्याच्यानंतर आपण हे मशरूम कसे करायचे त्याची कृती बघणार आहोत। इथं मी मसालेही घेतलेले आहेत। धना पावडर आहे, जिरा पावडर आहे, कसुरी मेथी आहे। या व्यतिरिक्त आपण जे आपले रेग्युलर मसाले लागतात, हळद, तिखट वगैरे ते पण घालणार आहे। ते मी सर्व तुम्हाला कृती करताना दाखवणार आहे। अतिशय टेस्टी आणि मस्त रेसिपी आहे। तुम्ही हे जे बटन मशरूम बघितलेत, तर त्याच्याऐवजी तुम्हाला जे मिळतील ते असे फुललेले मशरूमसुद्धा मिळतात, ते सुद्धा वापरून तुम्ही ही रेसिपी करू शकता। जसं अवेलेबल असतील मशरूम आणि तुम्हाला जशी आवड असेल त्या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी करू शकता। तर आता आपण याची कृती बघूया। हिरवं जे वाटण आहे ते मी इथं बनवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता। छान हिरवगार दिसतंय। मी याच्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे आणि असं छान वाटून घेतलेलं आहे मिक्सरला बारीक। त्याच्यामध्ये मी 2 ते 3 थेंब लिंबाचे घातलेले आहेत, ज्याच्यामुळे ते काळं पडणार नाही, कारण कोथिंबीर हवेच्या संपर्कात आल्यानंतर काळी पडते, म्हणून मी लिंबाचे रस 2 थेंब टाकलेले आहेत। आता आपण कृती बघूया। ही रेसिपी तुम्ही बटर वापरून सुद्धा करू शकता किंवा बटर आणि तेल मिक्स करून सुद्धा करू शकता किंवा नुसत्या तेलातही करू शकता। सुरुवातीला मी काय करणार आहे, 1 चमचा इथे बटर घातलेला आहे। तुम्हाला जर बटर वापरायचं नसेल तर तुम्ही 1 चमचा तेल वापरायचं आहे आणि याच्यामध्ये आपण हे मशरूम जे आहे ते परतून घेणार आहोत। एक मिनिटभर आपण इथं मशरूम हे परतून घ्यायचे आहेत। मशरूम हे खूप पौष्टिक आहेत आणि आपल्याला आहारात अधूनमधून याचा वापर करायला हवा। मशरूम सूप सुद्धा आपल्याला छान अशा पद्धतीने करता येतं। मशरूम 1 मिनिटभर परतून झालेले आहेत आणि आता हे मी बाजूला काढून घेते। त्यानंतर आपण प्रत्यक्ष कृती बघणार आहोत। मी बटर आणि तेल असं मिक्स करून मशरूम ग्रीन मसाला बनवणार आहे। मी इथं 1 टेबलस्पून गोड तेल घेतलेलं आहे आणि एवढं मी बटर घेतलेलं आहे। ग्रीन मशरूम मसाला बनवण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्यातलीच ही एक पद्धत। तुम्ही जर वेगवेगळ्या ठिकाणी रेसिपीज बघितल्यात तर तुम्हाला खूप वेगळेपणा दिसून येईल रेसिपीजमध्ये, पण त्या प्रत्येक रेसिपीजमध्ये खूप वेगवेगळी टेस्ट तुम्हाला पाहायला मिळेल आणि खरोखर खूप छान अशा वेगवेगळ्या टेस्ट हे मशरूम खूप छान लागतात।
बटर आता वितळलेलं आहे. याच्यामध्ये मी तमालपत्र घालते. एक तमालपत्र मी तुकडे करून घालते. एक 4 ते 5 लवंग घातलेले आपले, सॉरी माफ करा, 4 ते 5 काळी मिरी, हिंग घालणार आहोत अर्धा चमचा, यामध्ये एक अर्धा टोमॅटो मी घेतलेला आहे. टोमॅटो आपापल्या आवडीनुसार घालायचा आहे. नाही घातला तरी पण चालतो, पण मला टोमॅटो आवडतो आणि टोमॅटोने खूप छान वेगळी चव येते. त्यानंतर आपण कांदा घालणार आहोत. कांदा मी एक मोठा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. कांदा टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याशिवाय आपण बाकीचे इतर मसाले घालणार नाही. याच्यासाठी कांदा आणि टोमॅटो छान मऊ होण्यासाठी मी याच्यामध्ये मीठ घालणार आहे. थोडं अर्धा चमचा मी याच्यामध्ये मीठ घालून घेते. आणि आता आपण कांदा आणि टोमॅटो छान मऊ करून घेऊया. कांदा छान मऊ होत आलेले आहे. कांदा आणि टोमॅटो अगदी व्यवस्थित मऊ होत आलेला आहे. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत वाटण. हे जे हिरवं वाटण आहे बघा, तुम्ही अजूनही छान हिरवं दिसतंय. तर हे वाटण आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आणि त्याचा कच्चा वास निघून जाईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिट. साधारण 3 मिनिट मी हे वाटण छान परतून घेतलेलं आहे. त्याचा कच्चा वास आता निघून गेलेला आहे. याच्यामध्ये आता आपण मसाले घालून घेणार आहोत. धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा आणि कसुरी मेथी 1 चमचा. हे तिन्ही मसाले आपण याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आता आपण हळद घालणार आहोत. हा मशरूम मसाला जो हिरवा वाटणाचा आहे तो हिरवा मसाला असल्यामुळे याच्यात फक्त मिरचीचा वापर केलेला आहे. आपण तिखटाचा वापर करणार नाही आहोत आणि आपण गरम मसाला वापरणार आहोत. हळद अगदी थोडी घालते, पाव चमचा. एक मिनिटभर आपण हे मसाले परतून घेऊया. याच्यामध्ये आपण हे जे पाणी आहे, साधारण मी इथं अर्धा पेला पाणी वापरलेलं आहे. आपण हे साधारण 1-2 मिनिट आपण हे परतून घेणार आहोत, ज्याच्यामुळे मसालेही छान शिजले जातील आणि अजूनही त्याचा जो जर कच्चा वास असेल मसाल्याचा तर तो निघून जाईल. 1-2 मिनिट हे मसाले मी छान परतून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. आणि हे जे मशरूम आपण परतून ठेवलेले आहेत ते आपण घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घेऊया. सुरुवातीला मीठ घातलं होतं अर्धा चमचा, त्या हिशोबाने आता आपण मीठ घालणार आहोत. मी जास्त घालत नाही, अगदी पाव चमचाभर मी मीठ घालते. थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. पाव पेला पाणी घातलेलं आहे. तुम्ही साधारण ग्रेव्ही तुम्हाला कशी ठेवायची या हिशोबाने याच्यामध्ये पाणी घाला. जास्त पातळ करायची नाही, पण साधारण आपल्याला जशी थपथपीत हवी किंवा सुकी हवी त्या पद्धतीने आपण याला ग्रेव्ही ठेवायची आहे. याच्यामध्ये आता गरम मसाला घालून घेऊया. पाव चमचा मी इथं गरम मसाला घातलेला आहे.
आणि आपण आता हे मंद गॅसवर साधारण 10 मिनिट छान शिजून घेऊ की आपला मशरूम ग्रीन मसाला तयार होईल. आपला ग्रीन मशरूम मसाला तयार झालेला आहे. मस्त वास सुटलाय, अतिशय जबरदस्त. तुम्ही या मसाल्यामध्ये चिकन मटणही अशा पद्धतीने करू शकता. आपण आपल्याला जर व्हेजमध्ये त्याला छान पर्याय हवा असेल तर ग्रीन मशरूम मसाला नक्की करून बघा. याच्यामध्ये मी आता फक्त 1 चमचा बटर घालणार आहे आणि आता हे ग्रीन मशरूम मसाला ज्वारी, तांदूळ याच्या भाकरीबरोबर किंवा जिरा राईस बरोबर, चपाती बरोबर तुम्हाला जसं खायला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. तर मंडळी, ही ग्रीन मसाला मशरूम रेसिपी किंवा मशरूम ग्रीन मसाला रेसिपी नक्की करून बघा. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून कळवायला विसरू नका. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. यामुळे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताज स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.